आज मी तुम्हाला एक माझी फेवरेट सूपची रेसिपी दाखवणार आहे आणि ही विंटरमध्ये मी माझ्या घरी नक्की करते. तर चला करूया कॉर्न अँड पालक सूप. तर इथे मी घेतलंय कॉर्न, पण मजा आहे की हे कॉर्न आपण रोस्ट करून घेणार आहोत. गॅस ऑन करूया. आपण घेतलं एक मोठा चमचा बटर. बटर गरम झालंय, त्यात घालूया 2 कप कॉर्नचे कर्नल्स किंवा कॉर्नचे दाणे. कॉर्न मोठ्या फ्लेमवरती परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता की कॉर्न छान रोस्ट झालेला आहे. तो आता आपण बाजूला थंड करण्यासाठी ठेवूया. आता आपण सूप करून घेऊया. त्याच्यासाठी लागणार आहे 2 चमचे तेल. त्यात जाईल एक छोटा बारीक कापलेला कांदा. कांदा गुलाबी होईपर्यंत फ्राय करून घेऊया. कांदा गुलाबी झालाय, त्यात जाईल लसूण. लसूण 1 मिनिट परतून घ्या आणि त्यात जाईल तो रोस्ट केलेला कॉर्न. सगळं मिश्रण छान मिक्स करून घेऊया. सगळं छान मिक्स झालंय, त्यात जाईल 2 कप पाणी. कव्हर करून 5 मिनिटं लो फ्लेमवरती शिजू देत. मस्त शिजलंय. गॅस बंद करूया. कॉर्नचं मिक्सचर गार झालेलं आहे. आपण आता त्याला वाटून घेऊया. मस्त वाटलं गेलंय प्युरी फॉर्ममध्ये. ते आपण एका पॅनमध्ये घालूया. ते मिक्स करूया आणि त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे तसं पाण्याने ॲडजस्ट करूया. स्लो फ्लेमवरती सूप कुक होतंय. आपण आता त्यांना सीझन करूया. सॉल्ट चवीपुरतं, मिक्स हर्ब अर्धा चमचा, मिरी पावडर 1 चमचा, विनेगर 1 चमचा. आपलं कॉर्न सूप शिजतंय. नॉर्मली सूपमध्ये आपण कॉर्नफ्लॉवर किंवा मैद्याची स्लरी घालतो, पण कॉर्नचं सूप असल्यामुळे कॉर्नच त्याला थिकनिंग ऑटोमॅटिकली करतं. इनफॅक्ट आता ह्याच्यात मला 1 कप पाणी घालायचं आहे, तर ते घालून आपण मग पालक घालूया. तुम्ही पाहू शकता की 1 कप पाणी घातल्यानंतर सूपची कन्सिस्टन्सी छान फ्लोई झालेली आहे. आता त्यात जाईल कापलेलं पालक. इथे मी घेतलंय 1 कप पालक बारीक कापलेला. पालक घातल्यावर काळजी घ्या की सूप फार बॉईल व्हायला देऊ नका. तो थोडासा पालकचं क्रंचीनेस सूपमध्ये राहू दे. गरमागरम कॉर्न पालक सूप रेडी आहे. विंटरमध्ये कॉर्न आणि पालक हा उपलब्ध असतो. तर डेफिनेटली ही रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली ती मला कळवायला विसरू नका. अशाच कम्फर्टिंग आणि फिलिंग रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.